आजकाल खूप पेशंट आपल्या लहान मुलांना घेऊन येतात की त्यांचा सर्दी खोकला जात नाहीये आणि त्याचबरोबर मोठी लोक सुद्धा घेऊन येत आहेत की आमचा पण सर्दी खोकला जात नाही, खूप दिवस एक एक महिना कफ आहे. फक्त डाएट चेंज करून म्हणजे सूर्यास्तानंतरचं जेवण त्यांनी बंद केलं तर शरीरामध्ये अनावश्यक कफ आपल्या तयार होत नाही आणि त्यानंतर फक्त उष्ण जल तुम्ही पिऊ शकता. एवढंच काय, घरच्या घरी थोडंसं सुंठ आणि हळद तुम्ही जर गुळासोबत सेवन करायला सुरुवात केली तर तुमचा खोकला कायमचा जाईल. म्हणतात ना, सुंठी वाचून खोकला गेला, ते तुम्हाला लक्षात येईल. एक महिना करून बघा, नाहीतर जवळच्या वैद्याला भेट द्या.